नमस्कार, मी हेमा कळके. मी आज तुम्हाला स्मोकिंग या भरतकामाच्या एका प्रकाराबद्दल शिकवणार आहे. हा प्रकार करायला अतिशय सोपा आणि दिसायला अतिशय उत्तम आहे. आता ही क्रमांक 3ची आकृती आपली आहे. या आकृतीमध्ये पहिल्यासारखेच टाके घातलेले आहेत. फक्त हा चौकोन घेताना हा चौकोन दीड घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण एकच चौकोन घेत होतो. तर आता 1च्या ऐवजी दीड चौकोनावर म्हणजे पुढचा चौकोन आहे त्याच्या अर्ध्यावर आपण टाका घातलेला आहे. त्याच्यामुळे तो एक आणखीन वेगळा प्रकार तुम्हाला दिसणार आहे आणि त्याची गंमत आणखीन वेगळी आहे. तर ते कसं करायचं ते आपण आता बघूया. तर इथे मी दोरा घालून घेतलेला आहे आणि याच्या शेजारच्या चौकोनामध्ये मी सुई घालून घेतली आहे. हा नेहमीप्रमाणे आपण दोरा वर धरायचा आहे आणि आता तुमच्या लक्षात आले तर हा चौकोन इथे पूर्ण होतो. त्याच्या खाली अर्ध्या चौकोनावर मी सुई घालते आहे. तसेच अर्ध्या चौकोनावर इथेही मी सुई घालते आहे. पूर्वी आपण एक चौकोन घेत होतो, आता आपण दीड चौकोनावर टाका घालतोय आणि त्यामुळे हा टाका लांब पडतोय. वरचा टाका घालताना तो त्याच लाईनीत घालायचा आहे. खालचा टाका घेताना फक्त तो अर्ध्या चौकोनावर घालायचा आहे, म्हणजे दीड चौकोन होऊ शकतो तो. हे बघा, इथे आता हा चौकोन आहे, ह्याच्या खाली आपण घालतोय. त्याच्या शेजारी पण ह्या अर्ध्या चौकोनावरच आपण घालणार आहोत आणि धागा खाली ठेवला आहे आणि आपण वर जायचं आहे. वर ही लाईन सरळच आहे, इथे आपण घालतोय. त्याच्या शेजारी घातलं, दोरा वर ठेवला, दोरा ओढून घेतला, तिथे आपण हात ठेवला आणि इथे ह्या अर्ध्या ह्याच्यावर आपण घातला. परत ह्या अर्ध्या चौकोनावर आपण घातला. दोरा ओढून घेतला. नेहमी लक्षात ठेवायचं की हा दोरा आतनं आला पाहिजे. हा जर बाहेरनं आला तर ते चुकतं आणि दोरा ओढला जात नाही. मी तुम्हाला आता करून दाखवते की हा दोरा जर तुम्ही खाली ठेवलात आणि घातलं तर हा दोरा खाली येतो आणि तो आपण दुरुस्त करता येतो आणि तो असा वर काढून घेतला की तो वर जातो आणि मग हा नीट ओढता येतो. जर चूक झाली तर ती लगेच दुरुस्त होते. इथून परत आता ह्या अर्ध्यावर आपण घालतोय, परत त्याच्या शेजारी अर्ध्यावरच घालतोय. दोरा खाली ठेवला आहे, खाली हात ठेवून आपण ओढून घेतलं आहे. इथे आपण हात ठेवला आहे, परत वर गेलो आहे, वर सरळ रेषेतच आपण घातलं आहे, त्याच्या शेजारच्या चौकोनात घातलं आहे आणि हे दिसताना असं सुरेख दिसतं आणि पहिल्यापेक्षा हे आणखीन वेगळा टाका दिसतो. हे तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण खालनं जाताना वर खाली ओढतो, वरनं येताना वरती ओढून घेतो, म्हणजे आपल्याला ताण येतो चांगला. आणि आता ह्याच्यातच मी तुम्हाला दोरा कसा बंद करायचा हेही शिकवते. हे बघा, हे असं झालं आहे. आता इथे आपण सुई आत घालणार आहोत मध्ये आणि इथे गाठ मारून ही आपण बंद करूया. हे पहिल्या चौकोनापेक्षा हे लांब आलं आहे आणि आता ह्याची वेगळी गंमत आहे आणि ह्याची दुसरी ओळ कशी घालायची ते मी आता तुम्हाला दाखवते. आता ही दुसरी ओळ आहे. ही दुसरी ओळ आपण घालताना सुरुवात कुठून करायची, तर ही पहिली सुरुवात केलेली आहे. 1, 2, 3 आणि चौथा चौकोन आहे हा. या चौथ्या चौकोनात आपण सुई काढून घेतली आहे आणि त्याच्या शेजारच्या चौकोनात थोडं कापड सुईवर घेऊन ही घातली आहे. आणि आता वरती जाताना ही जी गाठ आपण घातलेली आहे तिथेच आपल्याला परत सुई घालायची आहे आणि त्याच्याच बाजूनी इथे सुई घालायची आहे, म्हणजे हे दोन्ही टाके एकत्र येतात. खाली जाताना मात्र परत ह्या सरळ रेषेवरच आपल्याला सुई घालायची आहे, त्याच्या शेजारच्या चौकोनात घालायची. वरती जाताना फक्त इथे ही जी जागा असते त्या जागेतनं सुई घातली की एकदा इकडून आणि एकदा ह्या बाजूनी अशी घालायची आणि ओढून घ्यायचं. हे आता डिझाईन असं दिसतं. हे शंकरपाळी घातल्यासारखं डिझाईन दिसतं आणि ह्याला जास्त छान गंमत येते. हे बघा, इथून शेजारच्या ह्याच्यात घातलं, वरती जाऊन पहिल्या ह्याच्यातच घातलं, त्याच्या शेजारी घातलं आणि ही ओढून घेतलं. परत खाली सरळ रेषेत इथे आलो आपण, त्याच्या शेजारच्या चौकोनात घातलं, हे ओढून घेतलं. असं सुरेख डिझाईन सुरू झालं आहे. हे आपण आणखीन 2-3 टाके करूया म्हणजे जास्त चांगलं लक्षात येईल. ओढण्याचा हे एकसारखा राहायला पाहिजे तरच डिझाईन चांगलं दिसतं.
हे बघा, हे 2 झालेल्या ओळी इतक्या सुरेख दिसतात. त्याच्यानंतर तिसरी ओळ घालताना मध्ये आपण 1, 2, 3 आणि 4 सुई इथे घालून घेतली. त्याच्या शेजारच्या चौकोनात नेहमीप्रमाणे सुईवर थोडंसं कापड घेतलं आणि खेचलं. हे बघा, तर हे 3 चौकोन आपल्याला सलग मध्ये येतील असं दिसतं. परत इथे घालताना अर्धा चौकोन घालायचा, म्हणजे हा 1 आणि अर्धा. तसाच इथे परत त्या लाईनवरच इथे सुई घातली. परत इथे हात ओढून घेतला, त्याच्यावरती गेलं. इथे सुईवर थोडंसं कापड घेतलं. हे मध्ये 3 चौकोन असे ओळीने आणि त्याच्यामध्ये रीट पडलेली अशी तुम्हाला दिसते आणि हे खूप छान दिसतं. परत इथे अर्धा चौकोन घेतला, त्याच्या शेजारी पण अर्धा चौकोन घेतला, दोरा खाली ठेवला आणि ओढून घेतला. तसा हा पूर्ण ओळ आता ही आपण पुरी करायची. प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचं की खालचा चौकोन घेताना तो अर्धा घ्यायचा आहे, नाही तर मग चुकायला झालं तर आपल्याला उसवायला लागेल परत. ही लाईन आपण अशी पुरी करू शकतो आणि मग चौथी लाईन कशी करायची ते आपण बघूया. इथे परत आपण आता 1, 2, 3, 4 या इथे आपण सुई वर काढली आहे आणि इथून आपल्याला आता वर जायचं आहे. त्यामुळे हा दोरा खाली ठेवून आपल्याला वर जायला पाहिजे. त्यामुळे इथे आपण सुईत धागा घेतला, खेचून घेतलं, इथे वर इथे घातला, त्याच्या शेजारी घालून तिथे ओढून घेतलं. खाली आपल्याला सरळ रेषेत जायचं आहे आणि वरती आपल्याला अर्ध्या चौकोनात घालायचं आहे. मध्ये मध्ये असं ताठ केलं की हे चांगलं दिसत जातं. हे बघा, सुईचं टोक चांगलं असलं की आपल्याला भरभर करता येतं. त्याच्यामुळे चांगल्या नेड्याची चांगली सुई आणि चांगलं रेशीम हे महत्त्वाचं आहे. आणि कॉन्ट्रास्ट घेतलं तर आपलं डिझाईन एकदम उठून दिसतं. आणि आलेली चूण आणि डिझाईन हे बघा, हे असं झालेलं आहे. आणि आता हे जास्त करायचं असलं तर ह्या अशा लाईनी तुम्हाला कितीही घालता येतात. अशा सरळ तुम्ही घालू शकता. ह्या 2 ओळी आणि ह्या 2 ओळी अशा झालेल्या आहेत आणि मध्ये आपण 3 चौकोन सोडलेले आहेत. तुम्हाला जर 3 चौकोन नको वाटत असतील तर 1 किंवा 2 असंही तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही करू शकता. किंवा ह्याच्या लगतच अगदी लगेचच दुसरं पण करू शकता, म्हणजे मध्ये जागा न सोडता पण तुम्ही हे करू शकता. किंवा 1 चौकोन ठेवला तर हा चौकोन एकदा येईल, दुसरा चौकोन येईल. असं प्रत्येक वेळी जे तुम्ही कराल त्याने त्याची शोभा वेगळी दिसेल आणि तुम्हाला मजा येईल. आणि असं खाली कितीही तुम्ही करत जाऊ शकता. आणि दुसरी आणखीन एक सूचना द्यायची, म्हणजे जेव्हा तुम्ही हे शिवता कपड्याला तेव्हा इथे ही जी चूण पडली असेल, ही चूण तुम्ही अशी टॅग करून घेतलीत तर शिवताना तुम्हाला ही शिवण घालणं सोपं जातं. त्यामुळे हे साध्या दोऱ्यांनी तुम्ही ह्या चुण्या टॅग करून घेतल्यात तर शिवायला बरं पडतं. हे माझं पुस्तक आहे, ह्यात तुम्हाला कळेल की हे अशी एक्झॅक्ट कॉम्प्युटराइज डिझाईन्स तुम्हाला बघता येतील. आणि दुसरं म्हणजे हे असे फोटो तुम्हाला बघता येतील, ह्याच्यावरनं तुम्हाला अनेक पॅटर्न्स करता येतील. हे बघा, इथे डॉट्स आहेत, हे इथे वेगळं पॅटर्न आहे, हे वेगळं पॅटर्न आहे, असं तुम्हाला बघता येईल. आणि दुसरं म्हणजे हे जे आकृत्या काढलेल्या आहेत या आकृत्यात तुम्हाला पेपर पॅटर्न कसा ठेवायचा इथपासून ते सगळं दाखवलेलं आहे. हे बघा, कपड्यावर तुम्हाला कसं ठेवायचं, आकृती कशी काढायची ते आकड्याप्रमाणे इथे दाखवलेलं आहे. कपड्यावर कसं बेतायचं हे दाखवलेलं आहे आणि कसं शिवायचं हे सर्व इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा केव्हा स्मोकिंग कराल तेव्हा ते अतिशय सोपं जाणार आहे आणि त्याचा आनंद तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला आजचा स्मोकिंगचं डिझाईन नक्कीच आवडलं असेल तर तुम्ही नक्की मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे पुढची डिझाईन्स तुम्हाला लवकर बघायला मिळतील.